नमस्कार, आरतीज किचनतर्फे तुमका सगळ्यांक दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा। आमच्याकडे हे सर 4 दिवसाच्या आधी भात कापणीक सुरुवात होता आणि आता ताजा ताजा भात काढून त्याच्यापासून पोहे बनवतात। तर ह्याच पोह्यांपासून म्हणजे वालय आणि बेळाचे असे 2 प्रकारचे पोहे आमच्याकडे हे सर सर्रास मिळतात। तर ह्याच पोह्यांपासून 4 दिवशी काही पदार्थ बनवले जातात। दरवर्षी 4 दिवशी इकडे थंडी पडता, पण यावर्षी अजून काही थंडी पडाक सुरुवात झालेली नाही सा। पण धुक्या पडाक सुरुवात झालेला असा, मस्तपैकी धुक्या पडलेला असा आणि सकाळी उठून गरमागरम असे पोहे बिये खाऊक मज्जा येता। आता धुक्या पडलेला असा, पण मधी मधी पाऊस येत असतो, अजून पाऊस काय जाऊक नाही असा। चला तर मग आपल्या रेसिपीक पहिला सुरुवात करूया। इथे मी गावठी पोहे घेतलेले आहेत। हे आपल्याला चाळून आणि निवडून घ्यायचे आहेत। पोहे बनवायची सुरुवात आपण गोडापासून करणार आहोत। इथे आपण पहिल्यांदा गुळ पोहे बनवणार आहोत। हे पोहे बनवायला एकदम सोपे आहेत। पहिल्यांदा इथे पोहे धुवून घ्यायचे आहेत आपल्याला। तुम्हाला जर हे गावठी पोहे मिळाले नाहीत तर तुम्ही दुसरे जे पांढरे पोहे मिळतात मार्केटमध्ये, जे सर्रास उपलब्ध असतात ना पांढरे पोहे, त्या पोह्यांचे पण हे पोहे मस्त होतात एकदम। तर इथे मी कढई घेतलेली आहे। कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे। तूप छानपैकी गरम झाल्यानंतर आतमध्ये आपण गूळ घालणार आहोत। गूळ छान असं तुपावर परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आतमध्ये 2 चमचे पाणी घालायचं। जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे गूळ वितळायला पटकन मदत होते। आणि ह्याच्यामध्ये मी काजूगर घालते। इथे तुकडा करून काजू घेतलेला आहे आणि छान असं परतून गूळ सगळा वितळवून घ्यायचा। गूळ वितळला की आतमध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि थोडीशी वेलची पावडर घालायची आणि त्याच्यावर हे पोहे ओतून घ्यायचे। इथे गुळाचा पाक वगैरे करायची काही आवश्यकता नाही, फक्त गूळ वितळला ना की पोहे घालून घ्यायचे। पोहे गुळामध्ये व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचे आणि त्याच्यावर मी इथे कातलेलं खोबरं घालते आहे। खोबरं व्यवस्थित घालायचं। ह्या पोह्यांना खोबरं व्यवस्थित घातलं ना की चव छान येते। आणि हे जर पोहे तुम्हाला ठेवायचे असतील ना तर ह्याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे खोबरं खराब होणार नाही। आणि इथे आपले हे गुळ पोहे बनवून तयार झालेले आहेत। आता आपण नारळाच्या रसातले पोहे बनवणार आहोत। त्यासाठी पहिल्यांदा पोहे धुवून घ्यायचे आहेत। गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये सगळा रस घालून घ्यायचा। इथे मी 2.5 वाटी रस घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे। इथे एक हळदीचं पान घेतलेलं आहे, ते पण घालून घ्यायचं आहे आतमध्ये। आणि हा जो रस आहे ना, हा कंटिन्युअस हलवत राहिला पाहिजे, नाही तर फुटण्याचे चान्सेस असतात। व्यवस्थित असा ढवळत राहायचा आहे तो। आणि एक उकळी आली ना रसाला की आतमध्ये सगळे पोहे घालून घ्यायचे, जे आपण धुवून ठेवलेले ना ते। आणि त्याच्यावर आपल्याला थोडंसं मीठ आणि वेलची पावडर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा। थोडंसं ढवळून घ्यायचं। आता हे तुम्हाला पातळ दिसत आहेत, पण थोड्या वेळाने छान असे घट्टसरे पोहे तयार होणार। चवीला पण छान लागतात आणि हळदीचं पान घातलेलं असल्यामुळे हळदीच्या पानाचा वास पण ह्या पोह्यांना छान येतो। आता आपण दही पोहे बनवणार आहोत। त्याच्यासाठी इथे पोहे धुवून घेतलेले आहेत। त्याच्यानंतर एक कडलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चमचाभर तूप घालायचं, 4 लवंग टाकायच्या, जिरं घालायचं आहे, बारीक चिरलेली मिरची घालायची आणि वर कढीपत्ता घालायचा आणि व्यवस्थित असं हे ढवळून फोडणी बनवून घ्यायची दही पोह्यांसाठी। हे बघा, इथे फोडणी बनवून तयार झालेली आहे आपली। ही थंड करून घ्यायची आहे आपल्याला। त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये इथे मी दही घेते आहे। दह्यामध्ये साखर घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आणि व्यवस्थित हे दही फेटून घ्यायचं। हे बघा, छानपैकी फेटलं गेलेलं आहे आपलं दही। आता आतमध्ये जे आपण मगाशी धुवून जे पोहे ठेवलेले ना ते घालून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर आपल्याला ही थंड झालेली फोडणी घालून घ्यायची। व्यवस्थित असे ढवळून घ्यायचे आणि इथे आपले दही पोहे बनवून तयार झालेले आहेत। त्याच्यानंतर मी इथे दूध पोहे बनवते आहे। गावठी पोह्यांचे दूध पोहे तर अप्रतिम लागतात। इथे मी दुधामध्ये साखर घालून घेतलेली आहे आणि थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे। व्यवस्थित अशी साखर ढवळून घ्यायची आणि आतमध्ये पोहे असेच घालायचे, धुवायची गरज नाही। पोहे आपण चाळून निवडून घेतलेले आहेत। थोड्या वेळाने हे पोहे जरा घट्टसर होणार, मग आतमध्ये थोडंसं दूध घालायचं
अशा पद्धतीने आपले दूध पोहे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण दडपे पोहे बनवणार आहोत. त्याच्यासाठी पोहे आपल्याला फक्त भिजवून घ्यायचे आहेत. इथे नारळाचं पाणी घेतलेलं आहे मी. नारळाच्या पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. काही जण ह्याच्यासाठी ताक पण वापरतात पोहे भिजवायला. इथे मी नारळाचं पाणी वापरलेलं आहे. त्याच्यानंतर एका भांड्यामध्ये काकडीचे तुकडे, मिरचीचे तुकडे आणि असा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक. आतमध्ये टॉमॅटो घातलेला आहे. टॉमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर वापरा, नाही वापरला तरी चालेल. पूर्वी वापरत नव्हते, पण दिसायला जरा छान दिसतो म्हणून मी इथे टॉमॅटो वापरलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं आलं घालायचं आहे किसलेलं. इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. आतमध्ये भरपूरशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ आणि साखर घालायची आणि सगळं हे हाताने एकजीव करून घ्यायचं. आतमध्ये कातलेलं खोबरं घालते मी. हे पण व्यवस्थित असं घालून घ्यायचं आणि हाताने सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी कडलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच तेलामध्ये आपण सांडगी मिरची भाजणार आहोत. ही भरलेली मिरची असते, मसाला भरलेला असतो आतमध्ये. ही आपण वरण भाताबरोबर किंवा खिचडीबरोबर खाल्ली जाते ही मिरची. व्यवस्थित अशी तेल गरम झालेलं आहे भरपूर, त्यामुळे गॅस बंद करायचा आणि परतून ही भाजून घ्यायची. ह्या कडल्यामध्ये जरा जास्त तेल आहे, ते मी थोडं कमी करून घेणार आहे आणि ह्याच्याचमध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. तेल कमी करून घेतलेलं आहे. आतमध्ये मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडल्यावर आतमध्ये जिरं घालायचं. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आणि कढीपत्त्याची 4-5 पानं टाकायची. व्यवस्थित अशी फोडणी करून थंड करून घ्यायची ही फोडणी. त्यानंतर इथे भांडं घेतलेलं आहे. हे आपण जे मगाशी मिश्रण बनवलेलं ते आतमध्ये घालून घ्यायचं. त्याच्यावर नारळाच्या पाण्यामध्ये जे आपण पोहे भिजत ठेवलेले ना ते घालून घ्यायचे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि ही थंड झालेली जी फोडणी आहे ना ही ओतून घ्यायची वर आणि पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घ्यायचं. इथे मी ज्या 2 मिरच्या भाजून घेतलेल्या ना त्या अशा कुस्करून आतमध्ये घालून घ्यायच्या. मस्त लागतात दडप्या पोह्यांमध्ये. आणि हे सगळे हाताने एकजीव करून घ्यायचे पोहे. हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे, मी आता घालणार नाही आहे. हे सगळ्यात शेवटी आपण जे प्लेट बनवतो ना त्यावेळी घालायचे. अशा पद्धतीने आपले दडपे पोहे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण फोडणीचे पोहे बनवणार आहोत. हे सगळ्यांनाच आवडतात. इथे मी पोहे घेतलेले आहेत, हे धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी सगळं गाळून हे असंच ठेवून द्यायचे 10 मिनटं, म्हणजे छान असे फुगणार ते. हे पोहे मी चुलीवर बनवते आहे. एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये मोहरी घालायची, थोडं जिरं घालायचं आहे, वर हिंग पावडर घालायची आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आपल्याला. आणि मी उभ्या चिरून मिरच्या घेतलेल्या आहेत त्या पण घालून घ्यायच्या तेलावर. इथे मी पातळ चिरून बटाटा घेतलेला आहे, तो बटाटा पण घालून घ्यायचा आहे. आणि त्याच्यावर थोडंसं परतून झाल्यानंतर त्याच्यावर मी कांदा घातलेला आहे. इथे एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे बारीक. हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि आपण झाकण ठेवून बटाटा शिजवून घेणार आहोत. झाकण काढून बघायचं बटाटा शिजलाय की नाही ते. आणि बटाटा शिजल्यानंतर आतमध्ये आपण थोडीशी साखर घालणार आहोत चवीपुरती. इथे आपला बटाटा शिजलेला आहे, चवीपुरती साखर घालून घ्यायची आहे. आतमध्ये हळद पावडर घातलेली आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं
आणि वर पोहे घालून घ्यायचे. आणि व्यवस्थित असं सगळं ढवळून घ्यायचं. हे बघा छानपैकी रंग आलेला आहे आपल्या पोह्यांना. इथे झाकण काढून एक वाफ काढलेली आहे मी पोह्यांना. हे बघा छानपैकी आपले पोहे बनवून तयार झालेले आहेत इथे. आता ह्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, कातलेलं खोबरं घालायचं आहे ह्या पोह्यांवर. व्यवस्थित असं कातलेलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि आता खोबरं घातलेलं असल्यामुळे एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे पोहे खराब होणार नाहीत जरी राहिले तरी. इथे मी एक वाफ काढून घेते ह्या पोह्यांना. हे बघा तुम्ही बघू शकता इथे आपले कांदा पोहे बनवून तयार झालेले आहेत. फोडणीचे पोहे झालेले आहेत आपले बनवून. मस्तपैकी चुलीवरचे पोहे आहेत. मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपले सगळे पोहे बनवून तयार झालेले आहेत. इथे मी तुम्हाला 6 प्रकारचे पोहे दाखवलेले आहेत. तुम्ही कधीतरी नाश्त्याला अशा पद्धतीने पोहे बनवू शकता. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला माझी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.